नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरानबाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आणि आता आम्ही चाललो आहे कुणकेश्वरला। तर माझ्यासोबत माझे भाऊ म्हणजे प्रणय आणि गिरीश दोघे जण आहेत आणि आमचा दुसरा पण एक मित्र ज्ञानेश्वर म्हणजे दयू मागे बसलाय तो। आम्ही आता कुणकेश्वरला चाललो आहे। कुणकेश्वरला आम्हाला ड्रोन उडवायचा आहे आणि तिथून मंदिराचं शूट घ्यायचं आहे। तर तो ड्रोन उडवणार आम्ही आणि मंदिराचं शूट घेणार। तर तिथे गेल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो। आम्ही आता आचरा क्रॉस करून कोयऱ्यामध्ये आहोत। कोयऱ्यामधून आतमध्ये जाणार, तिथून मुनगे मार्गे कुणकेश्वर तिकडे जाणार आहोत आम्ही। तिकडे गेल्यावर आम्ही तुम्हाला मंदिराचं पण व्ह्यू दाखवतो, सगळं तिथला समुद्र, आजूबाजूचा परिसर आणि वातावरण, बाहेरचं पण वातावरण, निळं निळं आकाश मस्तपैकी आणि वातावरण पण आज खूप चांगलं आहे। तुम्हाला आम्ही तिकडे गेल्यावर शूट करून दाखवतो कसं आहे ते तुम्ही बघा। आपल्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर त्याने लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर लाईक करा। तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट कुणकेश्वरमध्ये पोचलो आणि आता ड्रोनची सेटिंग करता मागे प्रणय ड्रोनची सेटिंग करतात। ती सेटिंग झाल्यानंतर आम्ही उडवतलो। तर आम्ही आता बघतो व्ह्यू कुठून कुठे कसं काय काय घेऊ खोयात आणि त्यानंतर मग आम्ही उडवतलो। इकडे वारो पण भरपूर आहे तर त्याच्यामुळे थोडीशी रिस्क पण आहे। आणि दुसरी गोष्ट म्हणजे उडवल्यानंतर आता समजतला पुढचा काय तर तुमका मी शूटिंगमध्ये दाखवतो कसे उडवतलो काय ते। आणि समोरच तिकडे समुद्र जो दिसता तो, आणि इकडे आम्ही गाडी लावलो होती आणि आम्ही आता सेटिंग करून घेतो सगळी कॅमेऱ्याची आणि तुमका दाखवतो ड्रोन कसं उडवतो तो। कॅमेरा वरती गेलो आणि तिकडे आतो आता मंदिरावर वरती तर एकदम छोटंसं पॉईंट तुमका दिसायचं नाही इकडनं दाखवून, पण तो बघा समोर आहे तो। 2-3 शॉट झाले आहेत व्यवस्थित आणि पण हवं तसं देवळाच्या असं राऊंड शॉट आमका मिळाला नाही तो। आता परत आम्ही घेतो। इकडे तुम्ही बघताच हे बघा, हे मोठमोठी जहाजांना समुद्रातच इकडे 1 2 3 4 5 आणि तिकडे तर भरपूरच जहाजा, म्हणजे मासेमारी करूसाठी भरपूर जहाजा पाण्यात गेलेली आहेत पुढे ती सगळी। आणि समुद्रांची लाटा वगैरे मस्तच एकदम इकडे असं प्रसन्न वातावरण वाटतं ना। आणि ड्रोन कॅमेरा माझ्या वरती पण इलो दिसता तुमका छोटंसं। तर आता ते का परत खाली उतरवता तो आणि परत उडवतलो। मित्रांनो, ही समोरची जी जागा दिसता ना, ही मस्त जागा, पण ती कशासाठी आहे, पार्किंग हॉटेलच्या पार्किंगसाठी आहे की कशासाठी आहे काय माहीत नाही। पण तिकडनं आता परत ड्रोन उडवतात। समोर तो बघा जातावरती दिसलो असत तुमका। आणि इकडनं ना ह्या समोरच्या बाजून देऊळ पण मस्त दिसता, म्हणजे कुणकेश्वर मंदिर आहे ना तर एकदम मस्त दिसता इकडनं। आणि ह्यो बीच समोर जो हातो, त्यानंतर खाली पर्यटक पण आहेत भरपूर। इकडे पण थोडे पर्यटक बसले आहेत, ते फोटो काढतात, तिकडे खाली समुद्रात एन्जॉय करतात वरती। आणि ह्यो नजारा आहे ना खूप म्हणजे खूप मस्त, असं वाटतं दिवसभर इकडेच राहावं असं वाटतं भरपूर। देऊळ चालू केल्याने या काय ना माहीत नाही, पण पर्यटक भरपूरच आता देऊळ पर्यटक दिसतात, म्हणजे देऊळ पण बहुतेक चालू केल्याने असताना। इकडे गाड्या पण बरेच लागल्यात खाली आणि देवळाच्या त्या कंपाऊंडमध्ये पण तिकडे पर्यटक दिसतात। देवळाचं नवीन गेट पण चालू आहे तिकडे समोर जो दिसता ना, तर देवळाच्या गेटचं बांधकाम चालू आहे। तिकडे दुकानं वगैरे होती ती त्याचं काय केल्याने काय माहिती, पण तिकडनं आता ती आता दुकानं बहुतेक हटवल्यानी असतील किंवा तिकडे आता ते कंपाऊंड केल्याने एक मोठा। आणि समोर जो आहे तो गेट बांधतात नवीन।
तुमका ते समोर दिसतात ना ते पवनचक्की आहेत, म्हणजे पवनचक्कीचे जे पंखे असतात ना ते तिकडे दिसतात समोर. आम्ही तिकडे जाऊ ना, आम्ही तिकडनं डायरेक्ट जो रस्तो इलो वरती तो किल्ल्यावर इलो आणि ह्यो आपल्याक दिसताना इकडे किल्लो हा, ह्यो समोर किल्लो हा. हे इकडनं ड्रोन उडवतात. एक 2 मोटरसायकलवाले फक्त कोणतरी इकडे आहेत. बाकी ह्यो ना इंटरेस्टिंग एकदम स्पॉट आहे, तरी पण इकडे पर्यटक कोणच दिसत नाहीत. म्हणजे किल्ल्यावर पण कोण म्हणजे असे बघूक पर्यटक वगैरे येऊक नाहीत, कशामुळे येऊक नाही काय माहिती. पण इकडे एक इंटरेस्टिंग स्पॉट आहे एकदम. खाली इकडे पण जहाजा भरपूर आहेत, मासेमारीची जी जहाजं आहेत ना इकडे खाली ना. तो जो आपल्या डोंगर दिसताना आणि ह्यो किल्लो ह्यांच्यामधनं आतमध्ये जी वाट गेली आहे ना ती आनंदवाडी बंदरावर गेली आहे वाट. तिकडे ना आनंदवाडी बंदरावर म्हणजे काय म्हणतात ते माशाचा लिलाव असता ना, तो खूप मोठं माशाचा लिलाव असता. तर तिकडे पण आमचं जाऊचं प्लॅन आहे. पण आता संध्याकाळ झाली आणि त्याका पण काम आणि माका पण काम आहे, त्याच्यामुळे काय जाऊक मिळत की नाही माहीत नाही. पण जाऊक मिळालं तर मी नक्की तुमका दाखवीन. आणि तिकडे ते खूप लांबपर्यंत खूप बोटी आहेत भरपूर. ते आता जातात आनंदवाडीतनं बाहेर पडले आहेत ते बोटी. हे जे गेले आहेत ते आत्ताच गेले आहेत नुकते. आणि समोर आता हळूहळू सूर्य पण खाली येतो. सूर्य जेव्हा खाली येतो ना, एकदम खाली येतो ना, तेव्हा जी पाण्यावरनं जी सूर्यकिरणं आपल्यापर्यंत येतात ना ती पण बघूक एकदम खूप मस्त वाटतं. म्हणजे ती फोटोग्राफी एकदम 1 नंबर करण्याच्या लायक असते ती फोटोग्राफी. खूप लांबपर्यंत जहाजा दिसतात तिकडनं. ते पक्ष्यांचे थवे वगैरे आहेत ना, एकदम इंटरेस्टिंग स्पॉट आहे. कधी जर तुमका येण्यासारख्या वाटला तर देवगड किल्ला म्हणजे देवगड स्टँडकडनं सरळ पुढे रस्तो गेलो. तो जो गेलो ना तो डायरेक्ट किल्ल्यापर्यंतच इलो आणि एंड झाला रस्तो. आत्ता कोणतरी अजून पर्यटक इले आहेत तिकडे, बाईक रायडर इले आहेत. आम्ही आता इलो आनंदवाडी बंदरावर आणि समोर दिसतात आपल्या सगळे जहाजा लावलेली आहेत. ते लिलाव इकडे होताना काही दिसत नाही, बहुतेक अजून उशीर असत किंवा झालो असत. मग त्यांचं टायमिंग ॲक्च्युली माहीत नाही, पण तिकडे लिलाव होता समोर. मी तुमका दाखवते जर मासे आणलेली असतील तर. हे माकले ना, माकले मिळाले आहेत मस्त वेगळी. आणि काय काय गावला चिंगळा माकले आहेत. माकले आणि चिंगळा घेऊन इले पकडून. छोटीशी जोडी होती ती, पण मोठे मोठे होडी तिकडे लागलेत समोर बघताच तुम्ही सगळे. आम्ही मगाशी गेलेलो ना तो तिकडे किल्लो, देवगड किल्लो. आणि तो समोरचा जो डोंगर दिसताना तिकडनं ते होडी येत होते, जी जहाजं येत होती ती इथपर्यंत येते. ते बघा इकडे ती सगळी जहाजं थांबलेली असतात आणि लिलाव इकडे होता समोर. लिलाव कधी होता? सकाळचा ना, सकाळी असता ना. किती वाजता होता? सकाळी 7 वाजता. आणि संध्याकाळचं नाही होत? ओके ओके. मग हे तुम्ही आता कधी गेलेलास होडी घेऊन? 2 दिवस झाले. हां हां.
2 दिवस पाण्यातच होतास तिकडे. जबरदस्त व्ह्यू इलेलो आहे इकडे. एक मोबाईलमध्ये तुम्ही बघतास, तुमका दाखवतले व्हिडिओ मी. छोटे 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 ते पॉईंट दिसतात ना, ते होडी आहेत सगळे जहाजा. तू बघू गेला बघ. गिरी आणि दही तिकडे मासे विचारत गेले आहेत किती रुपये देतात ते. बहुतेक घेऊन जातात. कॅमेरा खूप वरती हा, इथून दिसता आहे समोरच हा वरती छोटंसं एकदम पॉईंट हा. त्याचा टॉप व्ह्यू इलेलो आहे. इकडे ड्रोन कॅमेरा बघतात येऊन. सगळ्यांका इकडे इंटरेस्टिंग वाटतं, त्याच्यामुळे सगळे बघू घेतात मस्तपैकी. ड्रोन कॅमेरा वरनं व्ह्यू बघतात सगळे. सगळ्यांनी आजपर्यंत समोरनं बघितलेलं नाही, पण आता वरून व्ह्यू बघतात कशी दिसता आपली आनंदवाडी बंदर आपला कसा दिसता. बंदर आता आनंदवाडी बंदर. तर आता इकडे पण आम्ही ड्रोन उडवलो आणि टॉप व्ह्यू घेतलो कसा दिसता आनंदवाडी बंदर कसा दिसता त्या देवगडमधला. आणि आता इकडे फोटोशूट पण झाला, सगळा पूर्ण झाला. आणि त्यानंतर आता आम्ही रिटर्न जातलो देवगडमध्ये. देवगड बाजारात थोडेसे थांबलो तर काहीतरी नाश्ता वगैरे करू आणि डायरेक्ट मग आम्ही घरी निघतलो. तर आमचा आता शूट पूर्ण झाला इकडे. आणि आम्ही आता ही जी टपरी आहे ना त्या टपरीवर थांबलेलो इकडे तारा मुंबरीतली. थंय वडापाव खालो, थोडंसं आमलेट खालो, पेटपूजा जराशी केलो आणि आता आम्ही घराकडे जातलो. म्हणजे इकडे मी माझा व्लॉग संपवतो इकडे. तर कसा वाटला तुमका जा ड्रोनने शूट केलेला होता आता आपला कुणकेश्वर मंदिर, त्यानंतर देवगड किल्लो, आनंदवाडी बंदर, तुमका कसा वाटला सगळं आता तुम्ही कमेंटमध्ये सांगा. माका आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.